हेलो, गुड मॉर्निंग स्टूडेंट्स। टुडे वी स्टार्ट न्यू चैप्टर एंड दैट इज चैप्टर नंबर 5, फॉर्म्स ऑफ मार्केट। इन दिस चैप्टर वी विल स्टडी व्हाट इज मीन बाय मार्केट, व्हाट आर डिफरेंट टाइप्स ऑफ मार्केट, how different types of market function and what are the features of different forms of market and what is the difference between different forms of market. There are many bases and on that here basis there are different types of markets. So at first we have to understand what is meant by market. Market refers to an arrangement through which buyers and sellers come into contact with each other directly or indirectly and exchange of goods and services takes place among them. Market is a network of dealings between potential buyers and potential sellers. So when we think about the market, we feel that or we think that market is the place where goods are exchanged for money or services are exchanged for money. But the meaning of market is not confined to a particular place. It is not restricted to a particular place. Nowadays, market is a wider concept. In olden days, market is related to a place where goods are exchanged for money. Goods are bought and sold. Goods are traded. But nowadays, market means an arrangement. You know, here now whole world become market. The buyer of any corner of the world can buy products from the seller of any corner of the world. Because of internet and communication facilities, because of tremendous revolution in transport, communication and internet access, here market is widened all over the world. So it is an arrangement. It is not a place where goods are bought or sold. It is an arrangement by which buyers and sellers are connected either directly or indirectly. And here seller is exchanging goods or services for the sake of earning profit. It is a network of dealings between potential buyers and potential sellers. What is meant by potential buyer? Potential buyers means possible buyers. Potential sellers means possible sellers. So it is dealings, it is not a place. It is nothing but a happening of transactions between potential buyers and potential sellers. So this is the meaning of market. At the olden days madhe kay hoto baka, market manje ek place ki jithe आता कसं आहे हे व्हेजिटेबल मार्केट कसं आहे तिथं आपण जातो आणि त्याच्यानंतर तिथं आपल्याला गुड्स आपण एक्सचेंज करतो आणि आपले नीड्स जे सॅटिस्फाय करतात ते गुड्स आपण बॉट करतो आणि सेलर्स त्या गुड्स तुम्हाला सेल करतात. हे म्हणजे आता मार्केट नाही आहे. मार्केटची डेफिनेशन आता खूप वेगळी आहे. आता बघा नेक्स्ट पॉईंटवरनं तुमच्या लक्षात येईल. नेक्स्ट पिक्चरवरनं हे जे आहे हे कॉमन मार्केट आहे, हे ट्रॅडिशनल मार्केट आहे. इथं तुम्ही बघता बघा सेलर्स आर सेटिंग अँड दे आर एक्झिबिटिंग देअर प्रोडक्ट्स अँड दे आर शोईंग दॅट प्रोडक्ट्स अँड दे आर कन्व्हिन्सिंग बायर्स टू बाय द प्रोडक्ट अँड व्हेरियस बायर्स आर कमिंग टुगेदर अँड दे बाय प्रोडक्ट अकॉर्डिंग टू देअर रिक्वायरमेंट्स. म्हणजे इथं पहिल्या पिक्चरमध्ये काय आहे हे व्हेजिटेबल मार्केटचं मी एक्झाम्पल घेतलं आहे.
व्हेजिटेबल मार्केटमध्ये इथं आता ते प्रत्यक्ष फिजिकली बायर आणि सेलर असतो, फिजिकली ते व्हेजिटेबल्स असतात आणि फिजिकली त्याचं एक्सचेंज होतं. मग त्याच्यामध्ये ते वेट करतात, त्याचे पैसे घेतात देतात, हे सगळं आपण इथे बघतो. आता नेहमीच आपलं मार्केट तुम्हाला माहिती आहे, तुम्ही गेला असाल मार्केटमध्ये, किंवा तुम्हाला काही ग्रॉसरी आणायचं असेल तर तुम्ही जाता दुकानमध्ये, जाता तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घेता. नंतर वेगवेगळ्या सर्व्हिसेस पण अशाच पद्धतीने प्रोव्हाइड केले जातात. तुम्ही सलूनमध्ये जाता, त्याच्यानंतर तुम्ही अजून ज्या कॉलेजेसमध्ये जातात तिथे सुद्धा सर्व्हिसेस तुम्हाला दिले जातात. डॉक्टरकडे जाता तुम्ही, डॉक्टरची सर्व्हिस तुम्हाला मिळते. म्हणजे गुड्स अँड सर्व्हिसेस हे आर प्रोव्हाइडेड फिजिकली अँड बायर्स अँड सेलर्स आर इन क्लोज कॉन्टॅक्ट अँड देअर इज फेस टू फेस कॉन्टॅक्ट ऑफ बायर अँड सेलर. सो दॅट इज ओल्डन कॉन्सेप्ट हिअर ऑफ दिस मार्केट. आणि हेच आपण एक्झाम्पल ॲमेझॉनचं जर घेतलं, व्हेजिटेबल मार्केट ॲमेझॉनमध्ये कसं असतं, तर तिथं तुम्ही ॲमेझॉनच्या साईटवर गेला, तिथं तुम्ही व्हेजिटेबल मार्केटिंग टाकलं, तुम्हाला वेगवेगळ्या टाईपच्या व्हेजिटेबल्स तिथं पिक्चर दाखवले जातात, त्याचे फीचर्स दाखवले जातात, त्याचे प्राइसेस दाखवले जातात, ते कुठं अवेलेबल आहेत त्याचं ते प्लेसेसचा ॲड्रेस दिलेला असतो. आणि तुम्ही ॲक्च्युअल जेव्हा ऑर्डर करता तेव्हा तुम्हाला ते समजतं की तुम्हाला त्याची डिलिव्हरी कधी येईल, हे तुम्हाला माहिती आता तुम्ही मागवत असेल ॲमेझॉनवर. ॲमेझॉन हे जे काही काम करतं हे आता आपण मार्केट म्हणू शकतो. म्हणजे इथं काय आहे बघा, आपल्या मगाच्या डेफिनेशनप्रमाणे, मगाशी आपण जे दाखवलं डेफिनेशन त्याच्याप्रमाणे इट इज अन अरेंजमेंट. आता ॲमेझॉन जेव्हा गुड्स विकतो तेव्हा तो कशा कशाचा अरेंजमेंट करतो, तो इंटरनेट ॲक्सेसचे अरेंजमेंट करतो, तो कम्युनिकेशनचे अरेंजमेंट करतो, तो ट्रान्सपोर्टचे अरेंजमेंट करतो, त्याच्यानंतर तो वेगवेगळे ट्रेडर्स आणि बायर्स कनेक्टिंग लिंक म्हणून काम करतो. आणि त्याच्यासाठी त्याला बऱ्याच गोष्टींची इथं अरेंजमेंट करावं लागतो. तर ॲमेझॉनचं मार्केटिंग म्हटलं तर इट इज अन अरेंजमेंट, इट इज अ प्रोसेस, इट इज अ सिस्टम वेअर बायर्स अँड सेलर्स आर कनेक्टेड इनडिरेक्टली. बायर्स शेअर्स सी प्रोडक्ट्स विच आर एक्झिबिटेड ऑन दॅट ॲमेझॉन साईट अँड then they you know here that system that we have to select that card and in that card whatever we want to purchase that list you have to give in that card and then here final order is made and that order is executed and the delivery date here it is given in that messages this thing. So here that is an arrangement. Whatever this system from the selection of the product till the delivery of the product by the seller is that arrangement. Now it is a market. But here, the contact of buyer and seller, here it is indirect. So here this is market. And market is network of dealing between potential buyers and potential sellers. Here I told, when potential head work comes, here it is considers possible. म्हणजे इथं आता मार्केट म्हणजे कुठलंही एखादं प्लेस आपण इथं कन्सिडर करायचं नाही आहे. तर आता होल वर्ल्ड हे मार्केट झालं आहे आणि तुम्ही जे काही तुमचे गुड्स सेल करण्याकरता जे काही अरेंजमेंट्स करता, ज्या काही सिस्टम तुम्ही एक्झिक्यूट करता, तर त्याला आता आपण इथं मार्केट म्हणू शकतो. मी एक्झाम्पल आहे म्हणून तुम्हाला हे दाखवलं तुम्हाला असे की ॲमेझॉनचं जे मार्केटिंग आहे ते आता नवीन मिनिंग जे आहे मार्केटचं त्याच्यामध्ये इथं परफेक्ट मॅच होते. तर इथं आपला इनडिरेक्ट कॉन्टॅक्ट असतो आणि अगोदर त्याचं एक्झिबिशन केलं जातं, त्या प्रोडक्टचं एक्झिबिट केले जातात, दाखवले जातात, मग त्याच्यामध्ये बायर सिलेक्ट करतो आणि मग ते ऑर्डर देतो आणि ते ऑर्डर एक्झिक्यूट केले जाते. सो दिस इज मार्केट. त्याच्यानंतर रिक्वायरमेंट्स ऑफ मार्केट काय आहेत, म्हणजे मार्केट केव्हा अस्तित्वात येईल, त्यातला पहिला पॉईंट आहे बायर्स अँड सेलर्स. हे तर म्हणजे तुम्ही तुम्हाला माहितीच आहे, जेव्हा बायर्स अँड सेलर्स ह्या दोन पार्टीज आहेत तर त्या पार्टीज असल्याशिवाय इथं ट्रान्झॅक्शन होत नाही. सो दॅट इज द बायर्स अँड सेलर्स प्रोडक्ट ऑर सर्विस. मग मार्केटिंग कशाचं होतं, नुसतं प्रोडक्टचं होतं का नाही, नुसतं सर्व्हिसचं होतं का नाही, प्रोडक्ट किंवा सर्व्हिस किंवा बोथ ह्याचं मार्केटिंग आपण करतो. प्राईस, तुम्ही जेव्हा सेलर असता तेव्हा तुम्ही प्राईस कस्टमरला दाखवून सांगून इथं तुम्ही त्याचं ट्रेडिंग करता. त्याच्यानंतर क्लोज कॉन्टॅक्ट बिटवीन बायर्स अँड सेलर्स. आता क्लोज कॉन्टॅक्ट याचा अर्थ फेस टू फेस कॉन्टॅक्ट नाही आहे. तुम्ही वारंवार बायरला
ऑनलाईन म्हणजे तुम्ही काही आपण त्याला ऑनलाईन जे मीटिंग म्हणतो ते, किंवा व्हर्च्युअल रिलेशन तुम्ही इथं मेंटेन करता बायरशी. सो या दॅट इज क्लोज कॉन्टॅक्ट बिटवीन बायर्स अँड सेलर्स इट इज रिक्वायर्ड. अँड नॉलेज अबाउट द मार्केट, म्हणजे नॉलेज अबाउट द मार्केट हे फक्त सेलर्सलाच माहीत पाहिजे असं काही नाही, बायरलासुद्धा मार्केटचं नॉलेज माहीत पाहिजे. आणि ॲज अ कॉमन स्टुडंट तर तुम्हाला माहितीच पाहिजे कंपल्सरली की कुठं कुठं प्रोडक्ट कुठं अवेलेबल आहे, मग त्याच्यामध्ये कंपॅरिझन करून कुठलं आपल्याला कम्फर्टेबल ठरतो, त्याची प्राईस रिझनेबल आहे की नाही, हे सगळं लक्षात घेऊन तुम्ही तिथं बाईंग डिसिजन घेतला पाहिजे. सो दीज आर रिक्वायरमेंट्स ऑफ मार्केट अँड दे आर इज यु नो दीज आर कॉमन थिंग्स अँड विदाउट ऑल दीज थिंग्स हेअर दॅट मार्केट इज नॉट पॉसिबल अँड मार्केट विल नॉट एक्झिस्ट. नाव हेअर क्लासिफिकेशन ऑफ मार्केट, म्हणजे व्हॉट आर डिफरंट टाईप्स ऑफ मार्केट. फर्स्ट इज ऑन द बेसिस ऑफ प्लेस, फर्स्ट इज लोकल मार्केट. आता ऑन द बेसिस ऑफ प्लेस आहे, ऑन द बेसिस ऑफ टाईम आहे आणि ऑन द बेसिस ऑफ कॉम्पिटिशन आहे. ऑन द बेसिस ऑफ प्लेस अँड ऑन द बेसिस ऑफ टाईम हे इझी आहे आणि ते फक्त त्याचे त्यांनी मिनिंग वगैरे असं एवढंच दिलेलं आहे. पण ऑन द बेसिस ऑफ कॉम्पिटिशन वी लर्न इन डिटेल. सो यर व्हॉट इज द क्लासिफिकेशन ऑन द बेसिस ऑफ प्लेस, फर्स्ट इज लोकल मार्केट. सो what is mean by local market? Buying and selling of products in the region or in area in which it is produced. Second is national market and third is international market. So here these are the types of on the basis of place. So first is local market, buying and selling products in the region or area in which it is produced. Now you just see here, what is this local market? For example, you are resident of Baramati and you are producing goods in Baramati MIDC area and same goods you are selling to the sellers of Baramati. So here, this is local market. Then national market, it is also called as domestic market in a given country. Now same example we can continue. You are a producer in Baramati, you produce goods and when you here trade your goods, when you market your goods on national level, so here it is national market. And you have to follow the rules of government of India when you here carry out that trade. So here that is national market. And next is here international market. Same example, you are a producer, you are a resident of Baramati and now here with the help of internet you can here trade your goods, you can sell your goods all over the world. It is called as international market. So it has worldwide market in which buyers and sellers trade in goods and services across the national borders. That means you are selling goods to Japan, you are selling to goods to USA, you are selling goods to Sri Lanka. So that is international market. Ata baka itha classification of market apan study karnar ahot. Tar ya classification of market madhe pahila basis ahe place. Place pramana tacha teen types hotat. Pahila ahe local market, dusra ahe national market, tisra ahe international market. Local market yacha arth asa hoto जिथं गुड्स प्रोड्यूस केले जातात तिथंच विकलं जातं. म्हणजे आता तुम्ही जर बारामतीचे प्रोड्युसर असाल तर तुम्ही गुड्स बारामतीमध्ये प्रोड्यूस करणार आणि बारामतीच्या मार्केटमध्ये विकणार, तेव्हा तुम्ही ते लोकल मार्केटमध्ये विकता असं समजलं जातं. त्याच्यानंतर समजा नॅशनल मार्केट, तुम्ही ते गुड्स अक्रॉस द स्टेट्स म्हणजे महाराष्ट्र स्टेटच्या बाहेर तुम्ही ते विकले तर त्याला आपण काय म्हणतो, नॅशनल मार्केट असं म्हणतो. थर्ड पॉईंट आहे इंटरनॅशनल मार्केट. इंटरनॅशनल मार्केटमध्ये वर्ल्ड वाईड मार्केट येतं आणि वर्ल्ड वाईड मार्केट याचा अर्थ तुम्ही ऑल ओव्हर द वर्ल्ड यू कॅन ट्रेड युअर गुड्स. तर दुसरा बेसिस आहे तो ऑन द बेसिस ऑफ टाईम. ऑन द बेसिस ऑफ टाईममध्ये पहिला टाईप आहे व्हेरी शॉर्ट पिरियड.
पुढचं नेक्स्ट बेसिस आहे तो टाईमचं बेसिस आहे. ऑन द बेसिस ऑफ टाईम देर आर फोर टाईप्स, दॅट इज व्हेरी शॉर्ट पिरियड, शॉर्ट पिरियड, लॉंग पिरियड अँड व्हेरी लॉंग पिरियड. सो ॲट पर्स वी विल सी द व्हेरी शॉर्ट पिरियड. सप्लाय इज फिक्स्ड अँड प्राईस इज डिटरमाइंड बाय डिमांड ओनली फ्यू डेज ऑर वीक्स. हिअर इट इज द टाईम फॉर दिस टाईप ऑफ मार्केट इन विच सप्लाय ऑफ कमोडिटी कॅनॉट बी इन्क्रीज्ड. म्हणजे इथं ह्या मार्केटचा टाईम पिरियड अगदी फ्यू डेज किंवा वीक्स असं आपण म्हणू शकतो. आणि ह्याच्यामध्ये जनरली पेरिशेबल प्रोडक्ट्सचं जे मार्केट आहे ते मार्केट जनरली या कॅटेगरीमध्ये इन्क्लूड केलं जातं, कारण तिथं सप्लाय हा फिक्स असतो. असं लेबरर्स वाढवून किंवा इतर फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन वाढवून तुम्हाला इथं सप्लाय चेंज करता येत नाही, कारण टाईम पिरियड हा खूप कमी असतो. सो हिअर दॅट इज द स्पेसिफिक फीचर ऑफ दिस व्हेरी शॉर्ट पिरियड. सेकंडली शॉर्ट पिरियड, शॉर्ट पिरियड इट इज जनरली लेस दॅन 1 इयर अँड वी कॅन ॲडजस्ट हिअर फ्यू फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन विच आर इझी टू ॲडजस्ट अँड यू कॅन इन्क्रीज द सप्लाय ऑफ प्रोडक्ट्स. दॅन लाँग पिरियड, इन केस ऑफ लाँग पिरियड ऑल कॉस्ट आर व्हेरिएबल, ऑल फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन कॅन बी ॲडजस्टेड अँड इट इज जनरली अप टू 5 इयर्स अँड सप्लाय कॅन बी इन्क्रीज्ड ॲज कम्पेअर्ड टू शॉर्ट पिरियड अँड व्हेरी शॉर्ट पिरियड. And then after a long period, here more than 5 years, whatever is the period, it is very long period and all inputs are variable. All factors of production are variable. There are no fixed factors of production. All factors of production and costs are variable. So you can change entire your business line, entire nature of production. You can modify your product. Because you have time now and all inputs are variable. So because of that, you can change your product completely. And you can also bring in market new version of the product. So these are the various types of market on the basis of time. Ata ithe baga kay kay ahe. Very short period manje. Ithe kahi divsa karta kiwa kahi weeks karta apan good marketing karto. Tela apan very short period manto. इथं व्हेरी शॉर्ट पिरियडमध्ये सप्लाय इन्क्रीज आपण करू शकत नाही, कुठलेही फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन आपण चेंज करू शकत नाही. त्यामुळे जरी डिमांड असला तरी सप्लाय आपण इन्क्रीज करू शकत नाही. जनरली पेरिशेबल प्रोडक्ट्समध्ये हे मार्केट असतं. त्याच्यानंतर आहे बघा शॉर्ट पिरियड. शॉर्ट पिरियडमध्ये हे साधारण लेस दॅन 1 इयर असतं आणि तिथं आपण काही फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शनच्या बाबतीमध्ये चेंजेस करू शकतो. फॉर एक्झाम्पल लेबरचं एक्झाम्पल दिलं त्यांनी, म्हणजे आपण इन्क्रीज इन नंबर ऑफ लेबर करू शकतो. त्याच्यानंतर लॉंग पिरियडमध्ये आपण सगळेच फॅक्टर्स ऑफ प्रोडक्शन बदलू शकतो, सगळेच ते व्हेरिएबल असतात आणि आपल्या कॉस्ट पण व्हेरिएबल असतात. आपण पैशाची मनीची अरेंजमेंट करून तिथे प्रोडक्ट्स प्रोड्यूस करतो आणि लॉंग पिरियडमध्ये आपण आपलं प्रोडक्ट पूर्णपणे बदलून टाकतो. ते हे जनरली 5 इयर्सचं असू शकतं. त्याच्यानंतर आहे व्हेरी लॉंग पिरियड. 5 इयर्सपेक्षा जर जास्त इयर्स तुम्हाला मिळाले तर त्याच्यामध्ये तुम्ही सगळे पूर्ण सिस्टम ऑफ प्रोडक्शन बदलू शकता. तुम्ही न्यू व्हर्जन मार्केटमध्ये आणू शकता आणि ते मार्केट आहे व्हेरी लाँग पिरियड. दीज आर द व्हेरियस टाईप्स ऑन द बेसिस ऑफ टाईम. त्याच्यात नेक्स्ट बेसिस आहे ऑन द बेसिस ऑफ कॉम्पिटिशन आणि हा फार इम्पॉर्टंट बेसिस आहे. बघा ह्या बेसिसवर हे जे काही सगळे त्याने दिलेले आहेत ह्या सगळ्या आपण डिटेलमध्ये स्टडी करायचे आहे. ह्याचा डिटेल स्टडी म्हणजेच चॅप्टर नंबर 5. तर इथं आपण काय आहे हे फक्त समजून घेऊ आणि प्रत्येक टाईप आपण इन डिटेल स्टडी करायचा आहे. त्याला तेच आपला चॅप्टर नंबर 5 आहे. पहिलं आहे परफेक्ट कॉम्पिटिशन. परफेक्ट कॉम्पिटिशन हा एकदम आयडियल म्हणजे आदर्श आपण म्हणू शकतो असं फॉर्म ऑफ कॉम्पिटिशन आहे. जिथं व्हेरियस लार्ज नंबर ऑफ बायर्स अँड लार्ज नंबर ऑफ सेलर्स हिअर दे आर अवेलेबल. परत आपण जेव्हा डिटेलमध्ये बघू तेव्हा आपण डेफिनेशन त्याचे बघायचंच आहे. तर परफेक्ट कॉम्पिटिशन, दुसरं त्याचं कॅटेगरी आहे इम्परफेक्ट कॉम्पिटिशन. आता नावावरूनच तुम्हाला कळलं असेल परफेक्ट आणि इम्परफेक्ट. परफेक्ट म्हणजे सगळ्या मार्केट कसं असावं ह्याचं आदर्श उदाहरण म्हणजे परफेक्ट कॉम्पिटिशन. आणि आताच्या काळामध्ये जे आहे ते इम्परफेक्ट कॉम्पिटिशनच्या कॅटेगरीमध्ये हे व्हेरियस टाईप्स ऑफ मार्केट आहेत. त्याच्यामध्ये पहिलं आहे मोनोपॉली. मोनोपॉली याचा अर्थ सिंगल सेलर
can dominate the market. Single seller can control the market. So either that is monopoly. Second is oligopoly. म्हणजे few sellers or group of sellers dominate the market. त्याला आपण oligopoly म्हणतो. आणि monopolistic competition हे परफेक्ट कॉम्पिटिशन आणि मोनोपॉलीचं कॉम्बिनेशन आहे. तिथं मोनोपॉली म्हणजे फ्यू ग्रुप ऑफ बिग कंपनीज, दे डॉमिनेट मार्केट, दे प्रोड्यूस गुड्स विच आर आयडेंटिकल बट विच आर नॉट परफेक्ट सबस्टिट्यूट्स. सो दे आर नियरली इक्वल बट दे आर नॉट परफेक्ट सबस्टिट्यूट्स टू इच अदर. ईच प्रोडक्ट्स फ्यूचर इज डिफरंट. सो दॅट इज अ मोनोपॉलिस्टिक कॉम्पिटिशन. So these types we will study in detail in next chapters. Today you came to know what is meant by market and what are different types of market on various basis. So here today we stop here. Thank you. Thank you very much.